तो स्क्रीन इज विजिबल टू ऑल? यस सर, यस सर। ओके, सो वी आर स्टार्टिंग अवर लेक्चर, ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग। सो इन लास्ट लेक्चर व्हाट वी हैव सीन, कैन एनीवन रिवाइज? प्रोग्राम ऑफ हेलो वर्ल्ड, यस, एडिशन ऑफ टू वेरिएबल्स प्रोग्राम, यस, ओके, एंड लास्ट प्रोग्राम देर वॉज एरर इन दैट कंपाइलर, सो वी हैव टू डू एडिशन प्रोग्राम बट दैट नंबर्स वी हैव टू टेक फ्रॉम यूजर्स, सो अगेन वी विल सी दैट प्रोग्राम once again. So let's come back to the online compiler. Yes, so again we will see. You can mute your mic so that there will be no noise. So this is your another online compiler. You can use this website to compile a C++ program. The name is Online GDB. So all of you able to see my browser? Yes, sir. Okay, so we start. So this is the structure of C++ program. It start with the header file IOStream. So major header file in C++ is IOStream, input output stream. After that, we are using namespace. And we are using standard namespace. After that, it starts main. And before main, we are using integer. So a return 0 is compulsory at the end of the program. Then what we have to do? Addition of two numbers. So we want two numbers. So we create variables int. And in this compiler, when we write I, we are getting hint what you have to use. Either you have to use int or IOStream or include. So this is very good compiler. And after int data type, we use some variables. So x, y, and z, same variable I will create. Then what I do? I display one message. Using cout, enter first number, then it end with semicolon. Every statement end with semicolon, else there will be error. After that, we have to take number from user, so we have to use cin, and in that I want that first number in x. Then second number, again I have to display that message for user so that user can enter the number, enter second number, number, so number, this is the message. If there is spelling mistake, no problem. Only we have to display number. Then after that semicolon, then we have to take that number you see in and in second variable y. For that, now we have to display that message. What is the addition? So c out. You are getting hint, yeah, out. The message we can display addition is, then double quote complete after again, we have to display the value of z. In z, we have stored the addition. So let's check, click on run. So it will show compiling program.
After that, it asks enter first number. So from keyboard, I type first number as 4, then enter. Then it asks second number. So I write 6. Then it displays the addition. So are you getting how you can write a user defined addition program? Ki yamadhye apan यूजर कडून इनपुट घेतलेलं आहे, आपण डायरेक्ट प्रोग्राम मध्ये नाही टाकलेलं 3+4. ऍट रन टाइम जेव्हा प्रोग्राम रन केलाय त्यानंतर आपण इनपुट दिले आणि त्या प्रोग्रामने ऍडिशन डिस्प्ले केली आहे. सो गेटिंग ऑल ऑफ यू एनी डाऊट इन दिस प्रोग्राम? व्हेरी सिंपल प्रोग्राम, व्हेरी बेसिक प्रोग्राम. कोणाला कळालं नसेल तर विचारा आताच तुमचे काही डाऊट असतील ते. लास्ट टाइम आपण जेव्हा ट्युटोरियल पॉइंटच्या कंपायलरमध्ये रन केला तेव्हा तो यूजर इनपुट घेत नव्हता, यूजर डिफाईंड इनपुट. सो वन ऑफ युअर क्लासमेट धनश्री मडके हॅज सेंड मी दिस वेबसाईट ॲड्रेस. दिस इज अ व्हेरी गुड वेबसाईट टू एक्झिक्यूट C++ प्रोग्राम ऑनलाईन. सो आय हॅव चेक अँड दिस वेबसाईट इज व्हेरी गुड. So you can use, hence onwards, you can use this website to write C++ program and execute. So getting all of you? Sir. Yes. एंटर फर्स्ट नंबरच्या सेमिकोलनच्या पुढे जर एंड एल लावलं तर ते सेकंड लाईनला जाईल ना? येस, वी कॅन डायरेक्टली चेक हिअर अगेन. वी यूज एरोज देन एंड एल. सो करंटली वेन वी एक्झिक्यूट दिस वी गेटिंग एंटर फर्स्ट नंबर अँड हिअर डायरेक्टली आय राईट 4. बट नाऊ चेक. सो आफ्टर बोथ numbers I use end L again, I execute, and you able to see that my cursor is on the second line now due to end L. Jar end L nasta tar cursor idit astani is input getla asta, pan ata cursor ithe mi jeva kontha in number enter karel to ithe geil 6. Second number la pan next line la jain to input ghenyasathi karan tya message nantar end L lihle apan end the line and then it will display. ॲडिशन नंतर पण तसंच केलं तर त्याला पण तसंच होईल. एनडीएल फर्स्ट नंबर 2, सेकंड नंबर 3 आणि ॲडिशन नेक्स्ट लाईनला प्रिंट होईल. गेटिंग ऑल ऑफ यू यूज ऑफ एनडीएल? जर तुम्हाला तुमच्या आउटपुटचं फॉर्मॅटिंग करायचं असेल तर तुम्ही एनडीएल यूज करता. Getting? Yes, sir. So in last lecture, I have told you to visit a website. So have you remember that name of that website? Yes, sir. What is the name? WPP for school. CP. forschool.com. So have you tried few programs from that website? Very good website to learn C++. So in that tutorial they have given how to learn, which are the concepts of C++. So everything they have given, when you click on first point, it will open that what is C++ compiler, how that program is compiled. Then when you click on next, then it will open next point like that. So this is our Hello World program that we have seen in last lecture. Then writing comments, that we have seen how to write a comment using /, for a single line. Then they have explained first program.
Now, like that, we have customized Hello World program. We have written our college name. So like that, they have given welcome to C++. आणि एंडएल च्या ऐवजी त्यांनी स्लॅश एन यूज केलाय. सो यू कॅन यूज स्लॅश एन ऑर एंडएल टू डिस्प्ले द आउटपुट ऑन द नेक्स्ट लाईन. जर तुम्हाला आउटपुटचं फॉर्मॅटिंग करायचं असेल तर व्हॉट यू कॅन डू, यू कॅन यूज स्लॅश एन. गेटिंग? देन नेक्स्ट slash n used for printing the output on the new line, slash t for the tab. थोडा सा जास्त स्पेस द्यायचा असेल तुम्हाला तर स्लॅश टी यूज करता. त्याने 3 ते 4 कॅरेक्टरचा स्लॅश स्पेस तुमच्या आउटपुटमध्ये येईल. सो लाईक दॅट देर आर डिफरंट कॅरेक्टर्स टू फॉर्मॅट युअर आउटपुट. देन नेक्स्ट, हाऊ टू क्रिएट अ व्हेरिएबल. So this program we have seen already, they have given how to add two numbers. So when you have to write a program, don't start directly writing a program. तुम्ही डेटा स्ट्रक्चर मध्ये पण पाहिलं असेल, कोणताही प्रोग्राम तुम्हाला लिहायचा आहे की लगेच तुम्ही ऑनलाईन कंपायलर ओपन करून डायरेक्ट लिहायचं नाही. अगोदर काय करायचं, त्याचा अल्गोरिदम लिहायचा. व्हॉट इज द स्टेप 1, व्हॉट इज द स्टेप 2. सो अल्गोरिदम इज द स्टेप बाय स्टेप execution of your program. So in first step you want 3 variables, in second step you next step number you are taking from user, next step you are adding two numbers and stored in third if you are printing the result. Jeevami first time problem le tar tuma डायरेक्टली सर आवाज येत नाहीये. कंपाइलर सर आवाज नाही येते. ओके, नाउ माय व्हॉइस इज ऑडिबल? यस सर. ओके, so what we have seen, the program of addition of two numbers. So like this you have to first write the algorithm and then you convert that algorithm into the C++ code. So what is the first step? You have to create a 3 variables. So like this way you can create int x semicolon int y semicolon int z. So this is the first step. Kiwa tumhi directly eka line madhe int x comma y comma z, like that 3 variable you can create. So there are two ways: create variable one by one or in one line create all 3 variables. That's of your choice. Then second, store some value in first variable. So first variable is x and they have stored 25 in that. And second, third step in that they have stored 10 in second variable y. Another addition sati x plus y chi addition z madhe store ke liye. Jeva c++ कोणतंही ऑपरेशन वर्क होतं ते राईट टू लेफ्ट होतं. राईटची जी व्हॅल्यू आहे ती लेफ्ट व्हेरिएबलमध्ये स्टोअर होते. सो फर्स्ट x इज 25, y इज 10, सो 35 ॲडिशन इज स्टोअर्ड इन द z व्हेरिएबल. पण ती डिस्प्ले होणार नाही. डिस्प्ले करण्यासाठी तुम्हाला परत सी आउट फंक्शन लिहावं लागेल. सी आउट, इन दॅट यू राईट अ मेसेज द सम इज अँड यू राईट द व्हेरिएबल नेम. So they have stored that output in
third variable. So this is the program. So all of you able to see that program? Very yes, simple. Sir. And like that, you can write comment in program. First, declare a variable. So they have created three variables. Then they have stored two numbers in two variables. After that, they have done addition. Then displayed the output. So same program जो आपण last lecture ला घेतला होता तोच आपण detail मध्ये explain केलाय ज्यांना कळलं नसेल त्यांच्यासाठी. So getting all of you how to write a C++ program. So you can visit that website and you can read. जे पण तुम्हाला कळत नसेल ते तुम्ही विचारू शकता next lecture ला. Then next assignment, last lecture I have shown. So in that they have given different sets. So first is the Hello World program. Last lecture I have shown. Next, write a program to display the output using single cout. And as output tumhala display karayche. So they have given solution also how you can display that. So using cout, they have used some characters that we have seen. जेव्हा तुम्हाला स्पेस द्यायचा तेव्हा तुम्ही स्लॅश टी यूज करता, टॅब. सो युझिंग टॅब दे हॅव फॉर्मॅटेड द आउटपुट अँड यू कॅन सी आउटपुट लाईक दिस. जेव्हा नेक्स्ट लाईनला प्रिंट करायचं तेव्हा स्लॅश एन यूज केलंय. जेव्हा स्पेस द्यायचा तेव्हा स्लॅश टी यूज केलंय. सो लाईक दिस वे दे हॅव डिस्प्लेड. सो वी कॅन चेक अवर इन अवर कंपायलर. This is the program. So this program in online compiler, I click on run and I am getting the same output. This thing is again, subject marks, mathematics 90, computer 77, chemistry 69. So again, if you remove that, तुम्ही जर स्लॅश एन स्लॅश टी रिमूव्ह केलं तर काय होईल, त्याचं फॉर्मॅटिंग चेंज होईल. लेट्स चेक. सो इन्स्टेड ऑफ स्लॅश टी आय गिव टू स्लॅश टीज. देन आय एक्झिक्यूट दिस प्रोग्राम अँड यू कॅन चेक दॅट मार्क्स आर नाऊ मिसमॅच. मार्क्स आर in the second column, but you are getting that in another column. Getting? This is again, na? So त्यासाठी परत तुम्हाला फॉर्मॅटिंग करावं लागेल. जिथे स्लॅश टी दिलाय तिथे स्लॅश टी डबल द्यावं लागेल, तेव्हा ते एकाच कॉलम मध्ये येतील. जिथे स्लॅश टी दिलाय तिथे ते स्लॅश टी दोनदा दिला. अगेन I have executed this, then again one slash t is missing before 90. So getting all of you how you can format. जेव्हा तुम्हाला आउटपुट नेक्स्ट लाईन ला प्रिंट करायचं असेल तेव्हा स्लॅश एन आणि जास्त स्पेस द्यायचा असेल तर स्लॅश टी यू कॅन यूज. सो लाईक दिस वे यू कॅन टाईप दिस प्रोग्राम इन ऑनलाईन कंपायलर अँड यू कॅन लर्न सी प्लस प्लस. व्हेरी सिम्पल. नेक्स्ट प्रोग्राम एक्सेप्टिंग टू नंबर्स अँड प्रिंट द सम, जो आपण आताच घेतला होता तोच प्रोग्राम सेम. फक्त एक्स वाय आणि झेड ऐवजी त्यांनी ए बी सी हे व्हेरिएबल्स घेतलेत. सो लेट्स चेक. सो दिस इज द प्रोग्राम अँड आउटपुट दे हॅव गिवन. सो अगेन टाईप इन ऑनलाईन कंपायलर. Yes, this is the program. Click on run. It is asking first number. First number is 23. Second number is 45.
and it is displaying the output. So getting all of you? So like this way, you can learn how to take input from user. So what they have used? They have used cout scene. Cout for displaying the message, scene for taking input from user. So like this way, you can write C++ program for addition of two numbers. And these two numbers are, you are taking from the user. Then again, we come back to the set one, in that we have seen three programs. Then next program, convert temperature into Fahrenheit. Then next is the computation of simple interest. So like these programs, all the solution they have given, what you have to do? Write in online compiler and try to execute that. And do some trial and error on that program. Do some research. What is the use of cout? What is the use of cin? What is if loop? What is for loop? Why they have used that? Change some syntax and check what is the error you are getting. So in this way, you can learn C++. So 10 program they have given in set one. Calculate the area of circle, very simple program. So formula you already know, pi r square. So they have converted like this. Pi value is 3.14 and r into r. R means radius. That we are taking from the user. So like this way, you can write a small C++ programs to display area of circle. Then next, again, we come back to the index. What is the structure of the program? That already we have seen. Then next, our subject is object-oriented programming. So how to use C++ using object-oriented fashion? So first is the writing a class in C++. So we can see the example they have given, how to write a class. Class kasa lihayacha? Class litana class ha keyword use karto apan. Tyanantar class cha nav. What is the class name you want to give? Then in curly bracket write the code. Ani tumcha class cha end ha semicolon ne hoto. Yes? So they have written one small program of class. So are you able to see? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. So one class, they have written circle class. So like that, we write a simple C++ program and we try to write a class. So again, open your online compiler. So minimize the output. This is our program. So again, I delete this content. So this is a blank C++ program. So how to write a class? Before main, you have to write class. When you write CL, you are getting hint class. So I want to write class as a student. Any name you can give class. Then curly brackets. So this is your class. Getting all of you?
how to write a class. First is the class keyword. After that, you have to give any name to the class. I have given student name. And in curly brackets, you have to write code, and end of that class is using semicolon. Class kalala sagayana kasa lihaycha C++ madhe? Very simple. Yes. This is very important concept. कारण असाच क्लास आपण जावा मध्ये पण क्रिएट करणार आहे, दुसऱ्या लँग्वेज मध्ये पण क्रिएट करणार आहे. सर परत सांगा ना. ओके, सो जेव्हा आपण ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग शिकणार आहोत तेव्हा त्यातला महत्त्वाचा कन्सेप्ट आहे क्लास. सो हाऊ टू राईट अ क्लास इन C++ कोड. फर्स्ट यूज क्लास कीवर्ड, देन त्यानंतर क्लासचं नाव. एनी नेम यू कॅन गिव्ह, ABC, XYZ, स्टुडंट, कम्प्युटर, एनी नेम यू कॅन गिव्ह. त्यानंतर कर्ली ब्रॅकेट्स, त्यामध्ये कोणता कोड तुम्हाला लिहायचा आहे तो लिहिणार आपण. तो आपण नंतर पाहू की कोड कसा लिहायचा त्यामध्ये. फक्त आपण त्याचा सिंटॅक्स शिकतोय आणि एक एक्झाम्पल. कर्ली ब्रॅकेट आणि तुमच्या क्लासचा एंड होतो सेमिकोलनने. आता कळालंय? Yes, sir. Yes, sir. So this is your simple class. So now I have to create an object. Second concept in So first we have seen what is class. Yes. Then how we have written class, then class name, then curly brackets, and end of that class is semicolon. So next we have to learn what is object. How to create a object in C++. So syntax is, you are creating object in main. A class हा आपण मेनच्या वर लिहिलाय. तुम्ही जर प्रोग्राम पाहिला असेल तर हे स्टुडंट क्लास आपण जे मेन आहे त्याच्या अगोदर लिहिलंय. येस, पण जे ऑब्जेक्ट आपण क्रिएट करणार आहे ते मेन मध्ये क्रिएट करणार आहे. तर सिंटॅक्स काय आहे? क्लास नेम स्पेस ऑब्जेक्ट नेम. सिंटॅक्स कळालं सगळ्यांना? सो आवर क्लास इज स्टुडंट. सो हाऊ वी क्रिएट अ ऑब्जेक्ट? स्टुडंट स्पेस, येस, एनी नेम वी कॅन गिव्ह. आफ्टर दॅट सेमिकोलन इज मस्ट. सो अगेन कम बॅक टू द क्लास हेअर. And how to create an object? In main, I am writing student space the object name. Getting? Ekalak sagyanna? Yes, sir. Yes, sir. So when I run this program, so it's showing some online connectivity problem. Again we compile. So if your mic is not mute, you can mute yourself. So again, I am refreshing this page. So this is the basic C++ program.
but our program was of student class. So this was the code. Then I tried to execute this run. And I'm getting no output because I have just created a class and I have created the object. Samajhte ka sagyanna? मी काय केलं फक्त क्लास क्रिएट केला आणि ऑब्जेक्ट क्रिएट केला त्यामध्ये कोणतंही ऑपरेशन केलं नाही येस सो यू कॅन राईट सम कोड इन दॅट सो लाईक हेअर इन सर्कल दे हॅव रिटन सम मेथड्स अँड दॅट लाईक सो वी डू सम ऑपरेशन आता कसे ऑपरेशन करायचे जेव्हा तुम्ही क्लास लिहिताय तेव्हा स्टुडंट असेल तर स्टुडंटच्या काही प्रॉपर्टीज असतील यू आर अ स्टुडंट ऑफ सेकंड इयर कम्प्युटर सो यू आर हॅव्हिंग सम युनिक कॅरेक्टरिस्टिक्स कॅन यू टेल कशाप्रकारे मी तुम्हाला ओळखू शकतो कॅरेक्टरिस्टिक कोणत्या आहेत तुमच्या Name is there, roll number, yes, so like this way we take, आजच तुमचा रिझल्ट लागलाय तर आपण तुमचे मार्क्स घेऊया मार्क्स मार्क्स इज इक्वल टू 90 आफ्टर दॅट we write one function so this is a variable marks then I write one function display that I write your marks see out given message that congratulations you got and I display that marks variable how many marks you have got so after this I have to call that method what is the method name or function name display So in C++, you have to call that method with object. So what is the name of our object? Yes. Dot. What is the method name? Display. When you write D, it will show the hint. And method ends with two round brackets, then semicolon. Getting? कळालं का सगळ्यांना काय काय केलं आपण क्लास मध्ये कोणाला कळत नसेल तर विचारा कारण हे खूप छोटे कन्सेप्ट आहेत पण खूप महत्वाचे आहेत सो आय ट्राय टू एक्झिक्यूट दिस प्रोग्राम व्हेरी सिम्पल प्रोग्राम अँड इट इज शोईंग वन एरर व्हॉट इज द एरर की डिस्प्ले फंक्शन सो व्हेन यू आर रायटिंग द फंक्शन यू हॅव टू यूज अ पब्लिक कीवर्ड सो व्हॉट इज पब्लिक दॅट वी विल सी इन नेक्स्ट लेक्चर बट व्हॉट आय हॅव ॲडेड इन दॅट कोड आय हॅव रिटन पब्लिक कोलन बिफोर दिस डिस्प्ले फंक्शन दिसते का सगळ्यांना लाईन नंबर 7 मी पब्लिक कोलन लिहिलंय का कारण हे डिस्प्ले फंक्शन आपल्याला मेन मधून कॉल करायचे इथे तर ती क्लासच्या आतमध्ये आहे तर ती आपल्याला ऍक्सेस होणार नाही ती कॉल होणार नाही तर ती कॉल होण्यासाठी आपल्याला ती पब्लिक करावी लागेल आता रन करूया नाऊ यू आर गेटिंग द आउटपुट कॉंग्रॅच्युलेशन यू गेट 90 again we write marks 90% we write
again execute and we can format the output. So getting all of you? अजून कोणाला कळलं नसेल तर विचारू शकता की आपण क्लास कसा लिहिला, ऑब्जेक्ट कसं क्रिएट केलं, त्यामध्ये एक मेथड लिहून ती कशी कॉल केली ती सांगा ना परत एकदा. तर लक्ष द्या परत एकदा. आपण काय केलं पहिल्यांदा, एक स्टुडंट नावाचा क्लास लिहिला, स्टुडंट नावाचा क्लास आणि कर्ली ब्रॅकेट स्टार्टिंगला ब्लँक होता पूर्ण, तुमचा क्लास सेमिकोलनने एंड होतो. सो हा झाला क्लासचा सिंटॅक्स. सेकंड, आपल्याला ऑब्जेक्ट क्रिएट करायचं आहे. तर मी काय सांगितलं, ऑब्जेक्ट हा तुम्ही क्लासमध्ये नाही क्रिएट करत, मेनमध्ये क्रिएट करता. तर लाईन नंबर 17 आपण ऑब्जेक्ट क्रिएट केलाय. कसा केलाय, क्लास नेम स्पेस ऑब्जेक्ट नेम. तर क्लासचं नाव काय आपल्या लाईन नंबर 4 स्टुडंट. तर ते काय झालं, क्लास नेम स्टुडंट स्पेस ऑब्जेक्ट नेम, मी यस नाव दिलं ऑब्जेक्टला माझ्या, सिम्पल, आणि सेमिकोलन. अशा प्रकारे ऑब्जेक्ट क्रिएट केला. त्यानंतर मला तुमचे मार्क्स डिस्प्ले करायचे आहेत. तर ऑलरेडी आपण क्लासमध्ये एक व्हेरिएबल क्रिएट केलं इंटीजर नावाचं, कारण तुमचे मार्क्स हे इंटीजरमध्ये असतात, फ्लोटमध्ये नसतात. सो आय यूज इंटीजर आणि मार्क्स त्याला 90 असाइन केलं, म्हणजे तुमच्या मार्क्समध्ये मार्क्स आर 90. त्यानंतर ते मला डिस्प्ले करायचे. तर डिस्प्ले करताना तुम्हाला फंक्शन लिहावे लागते C++ मध्ये. तर मी एक फंक्शन लिहिली डिस्प्ले नावाची. तर डिस्प्लेच्या अगोदर वर्ड यूज केले का, कारण या मेथड नंतर मी काहीच रिटर्न करणार नाही, एम्प्टी आहे, त्याच्यामुळे वर्ड यूज केले. जेव्हा आपण फंक्शन लिहितो त्यानंतर दोन राऊंड ब्रॅकेट्स असतात, ते त्याची सिंटॅक्स आहे की मेथड नंतर काय रिटर्न करणार आहे, काहीच नाही करणार, त्यामुळे वर्ड लिहिलं, मेथडचं नाव आहे डिस्प्ले आणि त्यानंतर राऊंड ब्रॅकेट. तर मेथड काय करणार आहे, तुमचे मार्क्स प्रिंट करणार आहे, त्यामुळे कर्ली ब्रॅकेटमध्ये मी मेसेज दिला सी आउट कॉंग्रॅच्युलेशन्स यू गॉट, त्यानंतर मार्क्स हे तुमचं व्हेरिएबल आहे, आणि त्यानंतर पर्सेंटेज परत ॲड केलं, म्हणजे 90 कळत नाही आपले मार्क्स किती आहेत ते. तर आता हे कॉल कशी करायची मेथड, तर मेनमधून कॉल करायची. कशी, ऑब्जेक्ट नेम स्पेस त्या फंक्शनचं नाव, ऑब्जेक्टचं नाव काय आहे यस, मेथडचं नाव काय आहे डिस्प्ले, सो यस डॉट डिस्प्ले, आणि मेथड आहे त्याच्यामुळे राऊंड ब्रॅकेट्स आणि त्यानंतर सेमिकोलन. पण जेव्हा तुम्ही मेथड डायरेक्ट लिहिता तेव्हा ती ॲक्सेस होत नाही, तर ती ॲक्सेस करण्यासाठी तुम्हाला त्याच्या अगोदर पब्लिक कीवर्ड यूज करावा लागतो. तो तो काय आहे तो आपण नंतर पाहणार आहोत. पण जेव्हा कोणतीही मेथड तुम्हाला मेनमधनं ॲक्सेस करायची असेल तर तुम्हाला पब्लिक कीवर्ड त्याच्या अगोदर वापरावा लागतो. मग जेव्हा तुमचं प्रोग्राम रन होईल तर तेव्हा अगोदर तुमची मेन मेथड एक्झिक्यूट होईल लाईन नंबर 15, देन तुमचा यस नावाचा ऑब्जेक्ट क्रिएट होईल, त्यानंतर तो डिस्प्ले फंक्शन कॉल करेल, तुमचा कॉल जाईल क्लासमध्ये डिस्प्ले फंक्शनला, डिस्प्ले फंक्शन मेसेज डिस्प्ले करेल कॉंग्रॅच्युलेशन्स यू गॉट, त्यानंतर मार्क्स हे व्हेरिएबल आहे तर ऑलरेडी 90 आहेत तिथे, सो इट विल डिस्प्ले 90%. अशा प्रकारे तुमच्या प्रोग्रामचं एक्झिक्युशन होईल. आता कळते का, अजूनही नसेल कळलं तर विचारा. अजूनही कोणाला प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता, कारण हा खूप बेसिक कन्सेप्ट आहे. यस, so now we write same program using class. So I take another example, so your jancha zoon concept clear nasel zharel class cha to clear hoil. So I take a backup of this program.
So now I delete this and I write another class. तो ज्यांचं लक्ष नव्हतं त्यांनी इकडे प्रत्यक्ष द्या. आपण अजून एक क्लास क्रिएट करणार आहे सी प्लस प्लस मध्ये. सो क्लास कसा क्रिएट करायचा? क्लास हा कीवर्ड तुम्ही जेव्हा लिहिताल तेव्हा लगेच तुम्हाला येईल सजेशन. आता मी टीचर नावाचा क्लास लिहितोय, टीचर, देन कर्ली ब्रॅकेट मध्ये त्याचा कोड असतो आणि एंड होतो सेमी कोलनने कर्ली ब्रॅकेट नंतर. नेक्स्ट मला या क्लासचा ऑब्जेक्ट केल्याशिवाय, क्रिएट केल्याशिवाय काहीही ऍक्सेस करता येणार नाही. तर टीचरचा ऑब्जेक्ट कसा क्रिएट करणार? मेम मध्ये क्लास नेम स्पेस ऑब्जेक्ट नेम, टीचर स्पेस कोणतंही ऑब्जेक्ट, मी सिम्पली टी यूज केला ऑब्जेक्ट साठी. येस, सो टीचर हॅव्हिंग सॅलरी, सो आय यूज व्हेरिएबल फॉर सॅलरी, सॅलरी साठी येस यूज करतो सिम्पली येस. अँड सॅलरी आय राईट इन नंबर, सो आय राईट सिम्पल एक्झाम्पल दॅट टीचर हॅव्हिंग सॅलरी 40,000. सो नाऊ आय वॉन्ट टू डिस्प्ले दॅट सॅलरी, सो फॉर डिस्प्लेइंग अगेन आय राईट अ डिस्प्ले फंक्शन. सो दॅट डिस्प्ले फंक्शन will not return any value to the main, so again I write void before that. Then I have to display the salary, so again I use cout. So what I do, I write cout so in cout I display that message salary is, then I write the variable name. What is the variable name? Yes, and again I write that salary in rupees. Getting all of you? How I have written a class, how I have created the object, how I have written the method. Now I have to call this method from main. So how I write the code. The method jeva call karayche teva ti directly apan call karu shakat nahi, ti object barobar call karayche, object dot method name. So what is the object? T dot method name display. Then I have written all the code, so I try to execute and we'll see it is showing the error, that is display is the private, so we have to make it public. So how we can make it public? Write public colon, public spelling we have to check, public. Public का करायची आहे? कारण आपण ती मेन मधनं कॉल करतोय. जर मेन मधून आपल्याला काही पण ऍक्सेस करायचं असेल तर ते पब्लिक पाहिजे. जेव्हा आपण काही लिहित नाही तेव्हा ते सगळं प्रायव्हेट असतात. सो वेन वी मेक दॅट डिस्प्ले मेथड पब्लिक, वी कॅन ऍक्सेस दॅट फ्रॉम मेन. सो आय execute this program, click on run and I got that message, salary is 40,000 rupees. Getting all of you? Yes sir. Another class yes, program ajune konala kalal nasel tar vichara. का आपण दोन दोन एक्झाम्पल घेतोय? कारण हे खूप बेसिक कन्सेप्ट आहेत आणि हे तुम्हाला कळले तर तुम्हाला प्रॅक्टिकल्स करता येतील त्याचे. आपण फक्त थेअरी नाही कव्हर केलेली, हे आपण हँड्स ऑन प्रोग्रामची प्रॅक्टिस घेतोय. बिकॉज थेअरी यू कॅन रीड
and you can learn, but programs are very important. This is the core subject, and C++ is the very basic language. आणि याचे जर कन्सेप्ट तुमचे क्लिअर झाले तर तुम्ही कोणतीही लँग्वेज शिकू शकता, कारण सगळ्या लँग्वेज मोस्ट ऑफ द ज्या इंडस्ट्रीमध्ये यूज होतात त्या ऑब्जेक्ट ओरिएंटेड आहेत. कळालंय का सगळ्यांना? हो सर. यस सर. सो यू कॅन टेक स्क्रीनशॉट ऑफ दिस प्रोग्राम इफ यू वॉन्ट टू ट्राय दिस प्रोग्राम ऑन कंपायलर. देन वॉट यू कॅन डू, you can take screenshot of this program and try to type on any online compiler and try to execute that so that your idea will be clear. kalte tyanantar mi last lecture la sangitlo ki saglyanni moodle la account create karayche to bharpur janache mala private madhe message ale ki account create hot nahi. त्यानंतर जेव्हा आय एम नॉट रोबोट आपण लास्टला जो आहे तिथे विचारतं की वेगवेगळे इमेजेस येतात, क्रॉसवॉक कोणते आहेत त्याला क्लिक करा किंवा बस कोणत्या आहेत त्या सिलेक्ट करा. ज्या इमेजेस आहेत त्या तुम्हाला तीन चार सिलेक्ट करायचे की ज्यामध्ये बस आहेत किंवा क्रॉसवॉक आहेत ते का, कारण ते सिक्युरिटी फीचर आहे की कोणताही ॲटोमॅटिक प्रोग्राम तिथे अकाउंट क्रिएट करू नये त्यासाठी हे फीचर आहे आय एम नॉट अ रोबोट. सो दॅट यू हॅव टू सिलेक्ट केअरफुली, देन अँड देन ओनली यू कॅन क्रिएट अकाउंट. आणि ते झाल्यानंतर तुम्ही लगेच लॉग इन नाही करू शकणार, तुम्हाला मेल येईल तुमच्या ईमेल आय डीवर आणि ती वेबसाईट चेक करेल की ज्याचा ईमेल आय डी आहे त्यानेच ईमेल क्रिएट केला का. म्हणजे मग तुम्ही तो व्हेरीफाय करताल मेल, त्यानंतरच तुम्हाला लॉग इन करता येईल त्या वेबसाईटला. फक्त क्रिएट अकाउंट केलं आणि लगेच युजर नेम पासवर्ड टाकला तर होणार नाही, तुम्हाला ते अकाउंट अगोदर ॲक्टिवेट करावं लागेल. तर त्यासाठी कन्फर्मेशन मेसेज येतो तुमच्या अकाउंटला मेलला. त्यानंतर आय आय टीने नवीन काही प्रोग्राम्स लॉन्च केलेत. आय आय शो सम प्रोग्राम्स. सो आय ओपन आय आय टी बॉम्बेक्स वेबसाईट. सो वेन यू सर्च ऑन गूगल आय आय टी बॉम्बेक्स, first site you are getting IIT Bombay X. IITBombayX.in, this is the URL of this website. And they have launched object oriented programming course, very good course. And to aaj pasun start zala hai 15 July 2020. ड्युरेशन याचा आहे 6 ते 8 आवर्स अ वीक. तर त्यामध्ये तुमचा जो सिलॅबस आहे त्याचे सगळे कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. व्हॉट इज क्लास, व्हॉट इज ऑब्जेक्ट, व्हॉट इज मेथड, ऑब्जेक्ट ओरिएंटेड फीचर्स, पॉलिमॉर्फिनिझम, इनहेरिटन्स, स्टँडर्ड लायब्ररीज. सो आणि तुम्ही पाहू शकता की हे जे कोर्स आहे ते आय आय टीचे प्रोफेसर घेणार आहेत सगळे, डॉक्टर डी बी फाटक, सुप्रतीक चक्रवर्ती, नागेश करमली. सो वेन यू क्लिक ऑन एनरोलमेंट प्रोसेस टू क्रिएट अ अकाउंट ऑन दिस वेबसाईट. सो ऑलरेडी आय एम हॅविंग, सो आय शो यू हाऊ टू एनरोल फॉर दॅट कोर्स. आणि त्यांनी नॉमिनल फी ठेवली आहे फक्त 375 रुपये. What is the fee? First you have to log in. Nasel already tar ithe tumhi sign up karu shakta.
I am having already account. So I click on login zalo me. Welcome. So computer science चे 5 courses त्यांनी launch केलेत. Programming basic. तुम्हाला programming चा basic शिकायचं असेल तर basic programming. Loops कसे use करायचे, control structure कसे use करायचे. त्यानंतर object oriented programming. Next is the foundation of data structure. तुम्हाला subject आहे तो fundamentals of data structure चा. Implementation of data structure and algorithms. तर पाचही प्रोग्राम खूप तुमचे कम्प्युटर सायन्सचे कोर सब्जेक्ट्स आहेत. सो यू क्लिक ऑन एनी प्रोग्राम यू वॉन्ट टू एनरोल. यू वॉन्ट डिटेल ऑफ दॅट कोर्स कंटेंट काय आहे, टीचिंग फॅकल्टी काय आहे, ते सगळे मिळेल तुम्हाला इथे. टॉपिक वाईज दिलेलं त्यांनी. फर्स्ट तुम्ही पॉइंटर शिकाल, सी प्लस प्लस मधले फाईल प्रोसेसिंग कशी करायची ते शिकाल. ऑब्जेक्ट ओरिएंटेडचे कन्सेप्ट, क्लास, मेथड्स दॅट यू विल लर्न. कन्स्ट्रक्टर्स, ऑपरेटर ओव्हरलोडिंग, मेंबर्स दॅट यू विल लर्न. इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम दॅट यू विल लर्न. स्टँडर्ड टेम्पलेट लायब्ररी दॅट यू विल लर्न. त्या टॉपिकमधले पण कोणकोणते सब पॉईंट्स शिकणार आहात ते डिटेलमध्ये दिलेले आहे. आणि हे तुमचे 6 युनिटमधले आय थिंक 4 ते 5 युनिट इथेच कवर होतात. या फॅकल्टी आहेत 4 फ्रॉम आय आय टी बॉम्बे, ज्या वेल नोन आहेत त्या घेणार आहेत. त्यांनी डेडलाईन्स दिले त्याच्या. कोर्स हा नोव्हेंबरमध्ये एंड होणार आहे. ड्युरेशन इज 6 वीक. आणि फीज दिलेली त्यांनी की जर तुम्ही 1 ऑगस्टच्या अगोदर या कोर्सला एनरोल केलं तर 375 रुपये प्राईज आहे फक्त. अर्ली बर्ड 31 ऑगस्टच्या अगोदर म्हणजे 31 जुलैपर्यंत केलं तर त्यानंतर 100 रुपये वाढेल. त्याच्यानंतर प्राईज होईल कोर्सची रजिस्ट्रेशन फी 475 रुपये. सो आय थिंक 375 म्हणजे काहीच नाही. आपला नेटचा रिचार्ज पण 2-3 महिन्याचा तेवढा असतो. So you can enroll for that course, at least for object oriented programming. Lockdown मध्ये त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता कारण जनरली अशा कोर्सची प्राइस 1,000-2,000 रुपये असते. बट फॉर स्टुडंट्स दे हॅव रिड्यूस द प्राइस, खूप कमी केली त्यांनी. So anything you have to ask? आणि हा कोर्स तुम्हाला आय आय टी सारख्या इन्स्टिट्यूटमधून मिळतोय. लास्ट टाइम मी सांगितलं होतं NPTEL, तो पण प्लॅटफॉर्म आय आय टीचे प्रोफेसर करतात. आणि हा पण प्लॅटफॉर्म हा पर्टिक्युलरली आय आय टी बॉम्बेचा आहे. आणि NPTEL हा प्लॅटफॉर्म जेवढ्या आय आय टीज आणि आय आय एस सी आहे आपल्या इंडियामधले ते रन करतात. कोणाला काही विचारायचंय कोर्स बद्दल, सी प्लस प्लस बद्दल, NPTEL बद्दल, मूडल बद्दल, यू कॅन आस्क. अदरवाइज टाइम इज ऑलरेडी ओव्हर, वी कॅन स्टॉप हेअर. काही जणांनी मला विचारलं होतं की प्रोग्राम्स कुठे तुम्ही लिहिणार आणि कुठे हे करणार. येस, कोणाचा काही डाऊट आहे? हॅलो सर, ते प्रोग्राम रन झाल्यानंतर त्या तिथे पाठवायचे तर मग ते कसे पाठवायचे ते सांगा ना. हां, ते पाठवायचे. ओके, सो आय क्रिएट वन वर्ड फाईल ऑन माय गुगल ड्राईव्ह. गुगल ड्राईव्हमध्ये मी
इथने एक न्यू फाइल क्रिएट करतो. गूगल डॉक ब्लैंक डॉक्यूमेंट. आणि या फाइल ची URL मी आपल्या व्हाट्सअप ग्रुप मध्ये ऍड करतो. तर मग तुम्ही या फाइल मध्ये प्रोग्राम्स टाकू शकता. कसे टाकणार? अगोदर काय लिहिणार? कोणी केलाय तो प्रोग्राम? नेम. सो फर्स्ट नेम एनी ABC द स्टुडंट्स. देन युअर प्रोग्राम. राईट, प्रोग्राम. And write the title. Write right. What is the code you have written? I have written this code. So this code I will write here in my online Word file. This is the code. After that, I have to write what is the output I am getting. And output I am getting as salary. You can see from here, salary is 40,000. You can type here. So here in output you can write salary is 40,000. So like this way you can write the programs in document. So this Word file I share with you group. Also I post on Moodle. When Moodle madhe kai janana problem hai, so I will post in a WhatsApp group. And you open this and you can write whatever the programs you have compiled. कळलं सगळ्यांना कसे तुम्ही प्रोग्राम्स हे करू शकता? आणि मग या वेबसाईटवरचे सगळे प्रोग्राम, या वेबसाईटवरचे सगळे प्रोग्राम तुम्ही ट्राय करू शकता. आणि माझं सजेशन असं आहे की फक्त कॉपी आणि पेस्ट करण्यापेक्षा स्वतः जर तुम्ही टाईप केले प्रोग्राम तर तुम्हाला कळेल की प्रोग्राम लिहिताना कुठे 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 मिस्टेक्स होतात. किंवा जेव्हा तुम्ही कॉपी पेस्ट कराल तेव्हा कोणतेही एरर होणार नाही. तर त्याचा क्लास कसा क्रिएट करायचा, टाईप करून दाखवला प्रोग्राम लाईन बाय लाईन. ऑब्जेक्ट कसा क्रिएट करायचा लाईन बाय लाईन, आय हॅव टाईप दॅट प्रोग्राम. मेथड कशी क्रिएट करायची, फंक्शन कसं क्रिएट करायचं, जेव्हा तुम्ही पब्लिक करत नाही तेव्हा एरर काय येतो, पब्लिक केल्यावर कसं आउटपुट येतं, ते दाखवलं दोन एक्झाम्पलने. पहिला होता क्लास स्टुडंट क्लास, त्या मार्क्स घेतले आणि ते डिस्प्ले केले. आणि सेकंड होतं टीचर क्लास, त्यामध्ये आपण टीचरची सॅलरी घेतली आणि ती डिस्प्ले केली. तर अशा प्रकारे तुम्ही लाईन बाय लाईन लिहिताल तेव्हा तुम्हाला कळेल की कुठे प्रॉब्लेम्स येतात. नाही तर जनरली जे कॉपी पेस्ट करतात त्यांचं फायनल प्रॅक्टिकल एक्झामला कधीच प्रोग्राम रन होत नाही मोस्ट ऑफ द टाइम. का? कारण जेव्हा प्रॅक्टिस करतात तेव्हा कॉपी पेस्ट करतात आणि फायनल एक्झामला कॉपी पेस्ट करता येत नाही. जेव्हा जितक्या पण मिस्टेक करायच्या ते आत्ता करा आणि फायनल प्रॅक्टिकलला तुम्हाला त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. गेटिंग? अजून काही डाऊट्स आहेत कुणाचे? आता हा प्रोग्राम मी लिहिला, त्यानंतर जेव्हा दुसरा कोणी ओपन करेल त्याचं नाव टाकेल इथे. नेम काय नाव असेल त्याचं, प्रोग्राम
प्रोग्रामचा कोड लिहिल आणि आउटपुट काय येते ते लिहिल. अशा प्रकारे प्रत्येकाने पाच पाच सहा सहा प्रोग्राम दहा दहा प्रोग्राम केले तरी तुम्हाला कळेल आणि हे कसं कोलॅबरेटिव्ह वर्क होईल. पहिल्या स्टुडंटने जर हॅलो वर्डचा प्रोग्राम लिहिला असेल तर परत करण्याची गरज नाही, त्याने दुसरा करा, एखादा ॲडिशन ऑफ टू नंबर्स करा, मल्टिप्लिकेशन ऑफ टू नंबर्स करा, एखादा क्लास क्रिएट करा, एखादा ऑब्जेक्ट क्रिएट करा, मास डिस्प्ले करा. सो या वेबसाईटमध्ये भरपूर प्रोग्राम आहे, किंवा ऑनलाईन तुम्ही कोणती वेबसाईट पाहिली सी प्लस प्लसचे भरपूर सारे प्रोग्राम्स आहेत, समजून घ्या ते आणि प्रॅक्टिस करा. आणि जे ऑलरेडी सांगितलं मी एनबीटीएलचा कोर्स जो फ्री आहे त्याला रजिस्टर करा. आणि हा पण आय आय टी बॉम्बेचा सांगितलेला आजचा खूप चांगला कोर्स आहे, खूप कमी फी ठेवलेली, अफोर्डेबल प्राईस. तुम्ही याचं ब्राउचर पण डाउनलोड करू शकता, शेड्यूल पण डाउनलोड करू शकता. सध्या अजून त्यांनी आजच लॉन्च झालं त्याच्यामुळे डिटेल टाकलेलं नाही आहे, पण ते येईल एक दोन दिवसामध्ये. तर याला व्हिजिट करा आणि तुम्हाला काही पण प्रॉब्लेम येत असेल या वेबसाईटला अकाउंट क्रिएट करताना, किंवा लॉग इन होत नसेल, किंवा काही जणांना करायचं आहे पण त्यांच्याकडे ऑनलाईन पेमेंटसाठी काही प्रॉब्लेम्स असतील, तर कॉल करा, वी विल फाइंड आउट द सोल्युशन. सो थँक्यू व्हेरी मच, थँक्यू फॉर पेशन्सली लिसनिंग माय लेक्चर. सो वी विल मीट इन नेक्स्ट लेक्चर. Write your names in chat box so I can mark your attendance. Sir, आज इथं चॅट बॉक्स दिसत नाहीये. हो सर, सर चॅट बॉक्सच नाही दिसत आहे. चॅट बॉक्स नाहीये का? नाही सर. ओके, आय थिंक इन प्रायव्हसी सेटिंग आय हॅव डिसेबल दॅट चॅट बॉक्स.
सर अटेंडन्स तर काय करू मग? साक्षी तू घे प्रेझेंटिंग, तुझे तो ऑब्सेंट आहे गप्पा बस. काय तू ऑब्सेंट आहेस? माझ भूत बोलते कुठे गेले सर? तर गेले घ्यायची का मग लिफ्ट? राईट घे राईट. साक्षी कप मागो मी काय केलो? चौदाच राहिलेत गेले सगळे वाटतंय, जा तुम्ही पण. आणि जर परत आले सर तर मग माझी प्रेझेंटी लाव श्रेया. मी चालले तुमच्या अगोदर, तुम्हीच लावा माझी. रुते जाय तू साक्षी लावीन आपली प्रेझेंटी. चला आता नाही येणार सर. जबर तू बोलू ना, तूच कर बोलू. जा Thank you.